कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. होमिओपॅथीच्या MD परीक्षेत पुन्हा विश्वविद्यालयात दुसरा क्रमांक घेयली कारवारची धूव मधुरा नाईक. कारवार शहराची प्रतिभावंत विद्यार्थिनी कुमारी मधुरा M नाईक हेमी वैद्यकीय क्षेत्रात आणि एक पाऊल पुढे घालून साधना केला. महाराष्ट्र राज्य पुण्याच्या प्रतिष्ठित डॉक्टर DY पाटील विद्यापीठाच्या होमिओपॅथी वैद्यकीय कॉलेज आणि संशोधन केंद्रातल्यान घेतलेल्या डॉक्टर ऑफ मेडिसिन MD परीक्षेत विश्वविद्यालयात दुसरा क्रमांक घेऊन कारवार जिल्ह्यात कीर्ती हाडला. मधुरा हेमगेल्या कठीण परिश्रमाक आणि साधनेक कुटुंब सदस्यां, आपतेष्ट, मित्रमंडळी आणि हितचिंतकांन आनंद व्यक्त करून त्याका पुढल्या वाटचालीक शुभेच्छा दिल्यात. कारवार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक श्री माधव नाईक हेमगेली ती धूव आसा. मधुरा हेमी आपले प्रौढ शिक्षण कारवार सदाशिवगडच्या माता अमृतामयी शाळेत तर PUC शहराच्या सरकारी कला आणि विज्ञान कॉलेजात अत्युत्तम गुण घेऊन पूर्ण केले. सध्या MD पास झाले मधुरा हेमका कॉलेजात खास आयोजित केलेल्या भव्य समारंभात प्रिन्सिपल DB शर्मा हेमी गौरवपूर्वक पदवी प्रदान केली. मधुरा हेमगेली ही साधना होमिओपॅथी क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांक एक स्फूर्ती जातली. खबर सांगता हरीश नाईक. खानापूर रामनगर अनमोड रस्तो पावसाक लागून चिखलाचो हुवार. चिखलाच्या रस्त्याक लागून प्रवाशांची दुर्दशा. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर खानापूर ते अनमोड पर्यंत रस्त्याचे काम चालू आशिल्ल्यान पावसाक लागून चिखलाचो हुवार निर्माण जाला. देखून वाहन चालकाक गाडी चलयतना कसरत करची पडटा. खानापूर ते रामनगर पर्यंत रामनगर हांच्या राज पॅलेस लागीं उड्डाणपुलाच्या सकल लोंडा क्रॉस लागीं गुंजी हिंगा रस्तो चिखलाचो हुवार जाल्लो असून मोठे मोठे खड्डे पडिल्ले आसात. रामनगर ते अनमोल रस्त्याचेर बरडकोट, जळकीहट्टी ते केसरलोक क्रॉसा पर्यंत जायत्या जाग्यार रस्त्याचेर खड्डे पडिल्ले आसात आणि त्या खड्ड्यात चिखल आणि उदक भरिल्ल्यान वाहन चालकाक रस्त्या वयल्यान वाहन चालोवच्याक कठीण जाल्लें आसा. ह्या महामार्गाचेर काम जवळ जवळ 85% पूर्ण जाल्लें असून उरिल्ल्या 15% ब्रिज आणि ब्रिजा बाजूचे कॉन्क्रिटीकरण करचे काम शिल्लक आसा. ह्या खातीर रस्तो खणून काडिल्लो आसा. देखून पावस पडिल्ल्यान चिखलाचो हुवार निर्माण जाला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. रात्री मासळी धरू गेल त्यांना पाय निसन न्हंयेत बुडून तरुणाले मरण. कारवार तालुक्याच्या सुंकेरी पुलालागी रात्री न्हंयेत मासळी धरू गेल त्यांना
युवक पाय निसन न्हंयत पडून मरण जाल्ली घटना घडली. संतोष रायकर वय 35 वर्सां अशें मृतालें नांव आसून तो कडवाड माडीबागचो निवासी आशिल्लो. रात्री न्हंयत पडिल्ली स्थानिकांक खबर कळतरीत शोधाशोध केलो तरी मेळ्ळो ना. अखेर अग्निशामक दळ आनी पोलिसाल्या शोध कार्याच्या अथक प्रयत्नानंतर अखेर मृतदेह मेळ्ळो. कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार ह्या प्रकरणाची नोंद जाला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.